नमस्कार, मी प्रियंका गंगावणे पहादर्शनमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. मित्र हो, आज आपण आलेलो आहोत डॉक्टर पुरुषोत्तम भापकर सर यांच्याकडे, जे की IAS ऑफिसर आहेत, जे की औरंगाबाद विभागाचे विभागीय आयुक्त म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. मित्र हो, आपल्या नवीन सुरू होणाऱ्या शून्यातून श्रीमंतीकडे या मालिकेबद्दल आपण त्यांचे मार्गदर्शनपर मत जाणून घेऊयात. तर सर, आमच्या नवीन सुरू होणाऱ्या शून्यातून श्रीमंतीकडे या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि महाराष्ट्रातील औद्योगिक क्षेत्रात येणाऱ्या तरुणांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता? नमस्कार. पहादर्शन या नवीन चॅनलची सुरुवात होते आहे. एक अतिशय आनंदाची बाब आहे आणि या चॅनलच्या माध्यमातूनच शून्यातून श्रीमंतीकडं हा एक कार्यक्रम लॉन्च केला जातो आहे. ही सुद्धा अतिशय आनंदाची बाब आहे. याबद्दल पहिल्यांदा मी या चॅनलचे प्रमुख जे की श्री दीपक नितनवरे हे आहेत, ते आणि त्यांची टीम या सर्वांचं मनापासून अतिशय स्वागत करतो, अभिनंदन करतो, यासाठी की ग्रामीण भागातले युवक एक आगळ्या वेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी होऊन महाराष्ट्राला उद्योगाकडं, व्यवसायाकडं, समृद्धीकडं आणि श्रीमंतीकडं घेऊन जाणारा एक मंत्र आणि तंत्र देणारे आहेत असं मला वाटतं. याबद्दल खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. मी नव्हे तर सर्व महाराष्ट्रीय वासियांनी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये उद्योग व्यवसायाकडं वळणं हे तसं फार कमी प्रमाणात होतं आहे. आज आपण पाहतो आहे की शासकीय धोरणं जी आहेत ही शासकीय धोरणं उद्योगाला पूरक आहेत. श्रीमंतीकडे जाण्याचे अनेक मार्ग, जे सत्मार्ग ज्याला आपण म्हणतो, सन्मार्ग ज्याला आपण म्हणतो, अशा अनेक उपलब्ध आहेत. अनेक शासकीय योजना वेगवेगळ्या सरकारने पण दिलेल्या आहेत, पण अजूनही महाराष्ट्रीय मुलांचा लोंढा हा नोकऱ्यांच्याकडं, छोटी का होईना नोकरी असली पाहिजे. शिपाई असला तरी चालेल, क्लर्क असला तरी चालेल. आजकाल आपण पाहतो की काही मुलं मोठ्या प्रमाणावर UPSC MPSC होऊन अधिकारी पण बनतात, पण तेवढ्या पुरतं थांबणार नाही. एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये प्रत्येक माणसाने श्रीमंतीकडं, समृद्धीकडं जाण्याचं एक स्किल जाणून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा अतिशय प्रत्येकाच्या एक जगण्याचा, चरितार्थाचा, जीवन मरणाचा असा हा प्रश्न घेऊन हे चॅनल समोर येतं आहे. अतिशय आनंदाची बाब. कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढं जायचं असेल तर ज्या बऱ्याचशा गोष्टी आवश्यक असतात, यामध्ये पहिल्यांदा स्वतःपासून जी सुरुवात करावी लागते ती सगळ्यात महत्त्वाची आहे असं मला वाटतं. तर यासाठी करावा लागणारा संघर्ष, कष्ट सगळ्यात महत्त्वाचे आहेत. ज्या युवकाने, युवतीनं, कोणीही माणसानं, शेतकरी असेल, कामगार असेल, उद्योजक असेल, व्यावसायिक असेल, पहिल्यांदा कष्ट करण्याची तयारी मनापासून असली पाहिजे. हे गणितच आहे खरं. म्हणजे कष्ट ज्याने केले त्याला मजबूती येते. शारीरिक मजबूती असेल, बौद्धिक मजबूती असेल, तांत्रिक मजबूती असेल, भावनिक मजबूती असेल, यासाठी कष्ट करण्याची गरज आहे. कष्टाचा पुढचा टप्पा म्हणजे मजबूती. ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मजबूती येते. ज्याला मजबूती येते तो मग ज्ञानामध्ये पारंगत होतो, विज्ञानामध्ये पुढे जातो, तंत्रज्ञानामध्ये पुढे जातो, कौशल्यामध्ये पुढे जातो. आणि ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान आणि कौशल्य याचा जी काही पुढची लाईन आहे, पुढची स्टेप आहे, ती निश्चितचपणे समृद्धीकडं, श्रीमंतीकडं, मोठं होण्याकडं, आणि यामधून शेवटी मिळतो तो आनंद, समाधान. त्याच्यामुळे माणसाचं जगण्याचं जे काही तत्व आहे हे तत्वच मुळात घेऊन हा चॅनल जातो आहे असं मला वाटतं. मला याचाही अतिशय आनंद वाटतो आहे की या चॅनलच्या माध्यमातून 24 तास काम करणारं चॅनल असणार आहे. रोज सुमारे 24 यशोगाथा किंवा 24 मंत्र रोज दिले जाणार आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी म्हणून शून्यातून विश्व निर्माण केलं अशा या प्रत्येकाचीच कथा ही या चॅनलवरून दाखवली जाणार आहे. मला असं वाटतं की या चॅनलच्या या उपक्रमामधून महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील आणि जगातील अनेक युवक, पर्टिक्युलर जे महाराष्ट्रीय आहेत, यांना एक मोठी स्फूर्ती मिळेल, चालना मिळेल, आणि एक नोकरीकडेच जाऊन आपलं तात्पुरतं छोटं एवढंवढं पाहण्यापेक्षा एक मोठं आपल्याला कसं होता येईल, उद्योग आणि व्यावसायिक कसं होता येईल, नोकरी मागणाऱ्यापेक्षा नोकरी देणारा कसा होता येईल, अशा प्रकारचा एक उपक्रम यामधून सुरू होईल असं मला वाटतं. माणूस हा समृद्ध होत जाणं हे समाजाला आवश्यक आहे, सिस्टीमला आवश्यक आहे, कुटुंबाला आवश्यक आहे. आणि ही आवश्यकता तेव्हाच पूर्ण होते की जेव्हा त्याला योग्य मार्ग दिसतो,
कुणीतरी त्याला मार्गदर्शन करतंय आणि या मार्गदर्शनाच्या अनुषंगाने त्याचं मार्गक्रमण सुरू होतं आहे, कष्ट घेणं सुरू होतं आहे, स्किल प्राप्त करणं सुरू होतं आहे, ज्ञान प्राप्त करणं सुरू होतं आहे आणि यामधून आपोआपच पुढचे टप्पे होतात आणि मला वाटतं एक सुदृढ सक्षम आणि एक श्रीमंत समाज, श्रीमंती पण असली पाहिजे, अशा प्रकारची श्रीमंती की जी सत्मार्गाने सन्मार्गाने पुढं आली पाहिजे, ज्ञानाच्या आणि कौशल्याच्या जीवावर जी उभी राहिली पाहिजे म्हणजेच ती चिरकाळ टिकते, कायमस्वरूपी टिकते, त्याला आध्यात्मिक आणि नैतिक पाठबळ पण असल्यामुळं मोठी माणसं होतात, मोठे पण टिकून राहतात. मला वाटतं या चॅनलच्या आणि उपक्रमाच्या माध्यमातून अशा प्रकारची एक मोठी वेगवान गतिमान चळवळ उभी राहील आणि हा समाज महाराष्ट्र उद्योगामध्ये व्यवसायामध्ये आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असा आघाडीवर राहून शून्यामधून श्रीमंतीकडे कसा जाईल, समृद्ध कसा जाईल, अशा प्रकारचे प्रयोग होत राहतील असं मला वाटतं. या चॅनलला आणि याच्या संचालकांना मनापासून मी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद. धन्यवाद सर. खूपच अनमोल असा संदेश सरांनी आपल्याला दिलेला आहे, त्याबद्दल सरांचे खूप खूप आभार. पाहत रहा पहादर्शन.